सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सरवगोडे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी निवासस्थानी व कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सामान्य नागरिकांनी गर्दी केली होती। सरवगोडे यांनी आपला वाढदिवस आपल्या कुटुंबासमवेत आज साजरा केला आहे। पाहूयात। अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सर्व काही होऊ शकतं। फक्त मानसिकता काम करण्याची हवी, इच्छाशक्ती हवी। ही इच्छाशक्ती कणकवली कार्यकारी अभियंता अजय कुमार सरवगोडे यांच्यामध्ये दिसून येते। आज त्यांच्या वाढदिनी कणकवली येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयात सकाळपासूनच सरवगोडे यांच्या वाढदिवसानिमित्त कुटुंबीय, राजकीय नेते, सर्वसामान्य नागरिक आणि जिल्ह्यातील ठेकेदार, पत्रकार, बांधकाम विभाग कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती। तसंच शिवसेना खासदार विनायक राऊत, भाजप आमदार नितेश राणे, शिवसेना आमदार वैभव नाईक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या। प्रत्यक्ष भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभित नाईक, सतीश सावंत, अनंत पळणकर, महेश सावंत, अनिस नाईक यांनी शुभेच्छा दिल्या। तसंच पोमटेक असोसिएट पार्टनर हेमंत देसाई, लोके पेडणेकर, शासकीय ठेकेदार सहदेव चव्हाण, तेजस चव्हाण, मुदस्सर शिरगावकर, दळवी, रामदास विकाळे, राहुल केळुसकर, भाजपचे महेश सावंत, मिलिंद केळुसकर, मनोज परब यांनी शुभेच्छा दिल्या। सरवगोडे साहेब 1.5 वर्षापूर्वी कणकवलीत या पदावरती स्थानापन्न झाल्यापासून एक मैत्रीच्या भूमिकेतनं त्यांचा संपर्क येत असतो। या संपर्कातून एक निश्चितपणे मी सांगेन की गेल्या 1.5 ते 2 वर्षामध्ये म्हणजे मी पण एक ठेकेदार म्हणून गेल्या 2002 ते 2010 पर्यंत मी काम केलेलं आहे। परंतु मागील काही कालावधीत सर्व कार्यकारी अभियंत्यांनी आपल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु निधी नाही, हे नाही, ते नाही अशी काही कारणं सांगून काही कामं अडली होती। आपला दुर्गम भाग सिंधुदुर्ग जिल्हा हा हिली रिजन आहे। त्या हिली रिजनमध्ये कणकवली कार्यकारी अभियंता यांच्या अखत्यारीत देवगड, कणकवली, वैभववाडी, मालवण असे पूर्ण डोंगराळ भाग येतात। आणि ह्या डोंगराळ भागात गेल्या 20 वर्षात जे रस्ते झाले नाहीत, ज्या रस्त्यावरनं बैलगाडी सुद्धा जाताना अडचण यायची, त्या रस्त्यांची कामं या सरवगोडे साहेबांनी मार्गी लावली। त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मी अभिनंदन करतो। आणि जो जनतेसाठी काम करतो त्याच्या पाठीशी मी पूर्णतः पाठीशी खंबीर राहतो। आणि आज राष्ट्रवादी पक्षातर्फे म्हणा किंवा माझ्यातर्फे त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे। आणि येणाऱ्या काळात सुद्धा त्यांनी अशाच प्रकारे जनतेची सेवा करायची ही मी परमेश्वरचरणी इच्छा व्यक्त करतो। सरवगोडे साहेब असा एक माणूस आहे, गरिबांपासून सर्वसामान्य लोकांची जाण असणारा असा एक सर्वसामान्य एक कार्यकारी अभियंता। आत्तापर्यंतचे आल्यापासून जे त्यांनी कामाचा जो झपाटा लावला, जिल्ह्यातील सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणा, राजकोट किल्ला म्हणा, बाकी सर्व ऑफिसं म्हणा, रेस्ट हाऊस म्हणा, इतर सर्व मोठी मोठी कामं त्यांनी विकासाची कामं मोठे मोठे विकास निधी आणला, त्यांनी विकासाची कामं करून दाखवली। असे साहेबांच्या सर्वानुमती स्तुती करणारे दायक असे साहेबांचे कार्य आहे।
आता वाढदिवस साजरा होतो ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि मला म्हणजे वाढदिवसाची सवय नाही. इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झाली. गेल्या वर्षी पहिला माझा वाढदिवस झाला एवढा मोठ्या प्रमाणात आणि त्याच्यानंतर ह्या म्हणजे मला माझ्या कर्मचाऱ्यांनी, आमच्या ठेकेदार बांधवांनी आणि इथल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, ग्रामस्थांनी भरभरून प्रेम दिलं त्याच्यामुळे मी अत्यंत आनंदित आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.